गुड इव्हनिंग स्टुडंट्स. आज आपण नवीन टॉपिक बघतोय स्कॅलर्स अँड वेक्टर्स. ठीक आहे. काही काही डाऊट असेल ग्रॅव्हिटेशनमधूनच का आपण डायरेक्टली न्यू टॉपिक स्टार्ट केला, तर त्यांना मी एवढं सांगेन की आपण तो पूर्ण टॉपिक परत करणारच आहोत. परत आता त्याच्या पुढे जे डेरिव्हेशन्स असणार आहेत ते बेटर राहील की तुम्ही समोर असणार तेव्हा मी घेईन, कारण खूपशा कन्सेप्ट्स आहेत. त्याच्यामध्ये काय होणार प्रॉब्लेम की तुम्हाला म्हणजे ही व्हॅल्यू कुठनं आली, कशी आली, त्याचा कन्सेप्ट काय त्याच्या मागचा ते समजणार नाही. आणि मी तसं शिकवणार पण ज्या गोष्टी तुम्हाला मी कन्सेप्ट सांगू शकतो प्रॅक्टिकली त्याच मी तुम्हाला पहिले देईन. समजतंय? त्याच्या पुढे कसं असणार आहे, तुम्हाला थोडंफार एक्स्ट्रा मला पण सांगावं लागणार आहे. असे डेरिव्हेशन्स आहेत. ठीक आहे. तर आपण आता स्टार्ट करूया स्कॅलर्स अँड वेक्टर्स. आता स्कॅलर्स अँड वेक्टर्स म्हणजे काय असतात, तर त्या दोन क्वांटिटीज आहेत, फिजिकल क्वांटिटीज. आता तुम्हाला हे शब्द परत नवीन वाटत असणार. फिजिकल क्वांटिटी म्हणजे काय, स्कॅलर म्हणजे काय, वेक्टर म्हणजे काय. तर बघा मी सिंपली सांगतो, आपण डिफरन्स वरच बघायला घेऊया. एक क्वांटिटी आहे स्कॅलर. स्कॅलर म्हणजे मी तुम्हाला एवढंच सांगेन, फक्त नंबर म्हणून लक्षात ठेवा. काय आहे स्कॅलर बोललो तर तुमच्या डोक्यामध्ये काय आलं पाहिजे, स्कॅलर म्हणजे एक नंबर असणार आहे. कळतंय? स्कॅलर म्हणजे काय, एक नंबर कुठलाही 3, 4, 5 काही जो तुमच्या मनामध्ये नंबर येतो. आणि वेक्टर बोलणार तेव्हा तुम्हाला काय समजलं पाहिजे, वेक्टर म्हणजे नंबर आणि कुठली तरी एक डायरेक्शन असणार. म्हणजे वेक्टर मध्ये नंबर तर येणारच, पण अजून एक गोष्ट कुठली ऍड होणार, अजून एक काय ऍड होणार आहे त्याच्यामध्ये, डायरेक्शन, दिशा. समजतंय? नक्की समजलंय? स्कॅलर म्हणजे काय, स्कॅलर म्हणजे तुमचा फक्त एक नंबर, ओनली नंबर. समजतंय? आणि तुमचं वेक्टर म्हणजे काय, तुमचा नंबर प्लस तुमचा अजून एक गोष्ट काय ऍड होणार आहे त्याच्यामध्ये, डायरेक्शन. कळतंय? मी तुम्हाला एक्झाम्पल पण देईन, जसं आपण बघू तसं मी तुम्हाला एक्झाम्पल पण देईन. पण तुम्हाला बेसिकली काय समजलं पाहिजे, स्कॅलर म्हणजे काय, एक नंबर असणार आहे. आणि वेक्टर म्हणजे काय, स्कॅलर प्लस आपला तुमचं नंबर प्लस डायरेक्शन असणार आहे. समजलंय? ठीक आहे. चल मग आता पहिलं काय, अ फिजिकल क्वांटिटी दॅट हॅज ओनली मॅग्नेट्यूड. आता तुम्ही बोलणार सर 4 शब्द झाले, एक फिजिकल क्वांटिटी, एक स्कॅलर, एक वेक्टर आणि आता मॅग्नेट्यूड. इझी वे मध्ये मॅग्नेट्यूडचा अर्थ बघा. आता काही गोष्टी असतात त्या फिजिक्स मध्ये ऍज इट इज आपल्याला बोलाव्या लागतात. ठीक आहे. फिजिकल लँग्वेज मध्ये म्हणजेच जे मी तुम्हाला आतापर्यंत सांगत होतो की स्कॅलर म्हणजे काय, फक्त एक नंबर. तर नंबरला आपण या चॅप्टर मध्ये काय बोलणार आहोत, मॅग्नेट्यूड. मॅग्नेट्यूड म्हणजे काय, फक्त नंबर. लक्षात घ्या, सिंपल आहे. मॅग्नेट्यूड म्हणजे काय, फक्त नंबर. म्हणजेच काय, अ फिजिकल क्वांटिटी दॅट हॅज, एक फिजिकल क्वांटिटी आहे. दॅट हॅज म्हणजे काय, त्याला काय काय आहे, अ फिजिकल क्वांटिटी दॅट हॅज ओनली मॅग्नेट्यूड. आता हा ओनली वर्ड जो आहे हा आला पाहिजे. मी पूर्ण इथनच बॉक्स करेल, बघून घ्या. ओनली मॅग्नेट्यूड. समजते? ओनली का, कारण इकडे काय आहे, फक्त नंबर आहे. इकडे दुसरी कुठली गोष्ट आहे का, नाही. म्हणून ओनली हा वर्ड येणं पण इम्पॉर्टंट आहे. फिजिकल क्वांटिटी दॅट हॅज ओनली मॅग्नेट्यूड इज कॉल्ड स्कॅलर क्वांटिटी. समजलंय? म्हणजेच काय बोलणार आपण, ज्याच्याकडे फक्त एक नंबर आहे. मॅग्नेट्यूड म्हणजे काय, फक्त एक नंबर आहे, त्याला आपण काय बोलणार, स्कॅलर क्वांटिटी. स्कॅलर क्वांटिटी मी तुम्हाला एक्झाम्पल देईन काय आहे. आता बघा मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. मी असं सांगितलं माझ्याकडे एक स्टोन आहे. ठीक आहे. माझ्याकडे एक स्टोन आहे आणि त्याचं मास 5 kg आहे. 5 kg. तर आता नीट समजून घ्या. एक्झाम्पल आपण काय बोलतो, स्कॅलर म्हणजे काय, फक्त नंबर. बरोबर. म्हणजेच आता इथे याच्यामध्ये तुम्हाला नंबर कुठला दिसतोय, 5. तर हा काय झाला आपला मॅग्नेट्यूड. म्हणजे ही काय झाली आपली एवढी स्कॅलर क्वांटिटी. आणि तुम्ही बोलणार सर केजी काय, केजी तर युनिट आहे. केजी मध्ये पण राहू शकतो, ग्राम्स मध्ये पण राहू शकतं, मिलीग्राम्स मध्ये पण राहू शकतं. म्हणजे तुम्हाला आता मी इथे काय लिहिलेलं, 5 kg चा माझा स्टोन आहे. तर त्याच्यामध्ये मला काय समजलं, माझं मॅग्नेट्यूड म्हणजे काय, फक्त 5. कळतंय? केजी काय झालं, त्याचं युनिट झालं, ते बदलत राहू शकतं. पण 5 बदलणार आहे का, तो नंबर ऍज इट इज राहणार आहे. तुमच्यासाठी पण सेम 5 असणार आहे, तो माझ्यासाठी पण सेम 5 असणार आहे. मी अजून एक एक्झाम्पल देतो. आता आपण एक स्केल बघूया. एक स्केल आहे माझ्याकडे, तर आपण जी नॉर्मली यूज करतो ती 30 सेंटीमीटरची, 15 सेंटीमीटरची. तुमच्याकडे एक स्केल आहे आणि माझ्याकडे एक स्केल आहे. तर त्याच्यामध्ये 1 सेंटीमीटर जेवढं तुमच्याकडे आहे तेवढंच माझ्याकडे असणार आहे. समजतंय का? असं होणार कधी माझ्याकडचं 1 सेंटीमीटर म्हणजे एवढं आणि तुमच्याकडचं 1 सेंटीमीटर म्हणजे एवढं नाही. तो नंबर आहे, तो फिक्स आहे. म्हणजेच काय, अ फिजिकल क्वांटिटी दॅट हॅज ओनली मॅग्नेट्यूड. त्याच्याकडे फक्त नंबर आहे. मॅग्नेट्यूडच्या इथे तुम्ही काय लिहून घेणार, ओनली नंबर. म्हणजे मॅग्नेट्यूडचाच अर्थ काय असतो, नंबर. इज कॉल्ड स्कॅलर क्वांटिटी. कळतंय? म्हणजे स्कॅलर म्हणजे काय आपण बोलतो, फक्त नंबर. आता तुम्हाला इकडे वेक्टर क्वांटिटीच्या इथे फक्त एक वर्ड बदलायचे, बाकी सगळं लिहिणार तेच. अ फिजिकल क्वांटिटी दॅट हॅज. मगाशी मी तुम्हाला काय बोललेलो, वेक्टर क्वांटिटी म्हणजे काय असणार तुमचं,
नंबर तर त्याच्याकडे असणारच, म्हणजे त्याच्याकडे मॅग्निट्यूड तर असणारच, एक्स्ट्रा काय असणार त्याच्याकडे, एक डायरेक्शन असणार. मग लिहिलंय बघा कसं, अ फिजिकल क्वांटिटी दॅट हॅज, बघा आता इथून इथपर्यंत बघा, फिजिकल क्वांटिटी दॅट हॅज, इथे पण सेम लाईन होती, इथे पण सेम लाईन, फिजिकल क्वांटिटी दॅट हॅज. इकडे काय होतं, फक्त मॅग्निट्यूड होतं, म्हणून इथे आपण काय बोललो, ओनली मॅग्निट्यूड. इकडे काय आहे, फक्त मॅग्निट्यूड आहे का, नाही, इकडे काय आहे, मॅग्निट्यूड ॲज वेल ॲजचा अर्थ काय, मॅग्निट्यूड आणि अजून काय असणार आहे, डायरेक्शन. समजलंय, इकडे फक्त काय बोलणार, ओनली मॅग्निट्यूड, इथे काय बोलणार, अ फिजिकल क्वांटिटी दॅट हॅज मॅग्निट्यूड ॲज वेल ॲज डायरेक्शन इज कॉल्ड वेक्टर क्वांटिटी. इकडे काय बोलणार, स्कॅलर क्वांटिटी, इथे काय बोलणार, वेक्टर क्वांटिटी. समजलंय, इकडे काय वर्ड वाढणार आहे, मॅग्निट्यूड म्हणजे काय, नंबर तर असणारच, ॲज वेल ॲज अजून काय असणार आहे, इकडे आपल्याकडे तुमचं डायरेक्शन. समजलंय. आता मी तुम्हाला एक याचं एक्झाम्पल देतो. आता तुम्ही कधीतरी गुगल मॅप बघितलं असेल. गुगल मॅप म्हणजे आता आपण समजा इथनं टाकलं मुंबईला मला जायचं, तर तुम्ही गुगलवरती टाकला तेव्हा तुमची लोकेशन येते आणि तुमचा मॅप एक ओपन होतो. म्हणजे बघा आता एवढं ऍडव्हान्स झालंय सगळं की कसं होतं, मला मुंबईला ठराविक ठिकाणीला जायचं, चला मला मुंबईमध्ये दादरला जायचं, मग कर्जतपासनं मला दादरला जाण्यासाठी किती वेज पॉसिबल आहेत बघ. आता ज्यांना माहिती असेल त्यांचं ठीक आहे. एक आपण कल्याण मार्गे जाऊ शकतो, म्हणजे इथनं बदलापूर कल्याण असं करत जाऊ शकतो. एक पनवेलवरनं जाऊ शकतो, एक ठाण्यावरनं जाऊ शकतो. म्हणजे बघा किती वेज आहे. तर गुगल मॅप वरती आपल्याला काय दाखवणार, 3-4 वेज दाखवणार, बरोबर. आणि त्याच्यामध्ये एक सिलेक्ट होणार की जो कमी डिस्टन्स वाला आहे. आता आपण कल्याणवरनं या साईडने गेलो तर ट्रॅफिक लागणार, ठाण्यावरनं गेलो तर ट्रॅफिक लागणार. जर आपण एक्सप्रेस हायवेने गेलो तर आपल्याला ट्रॅफिक लागणार आहे का, नाही. म्हणजे आपलं ते काय झालं, शॉर्टेड डिस्टन्स आहे. समजतंय. म्हणजे जेव्हा तुम्हाला कुठले, म्हणजे बघा इकडे कसं असणार वेक्टर क्वांटिटी मध्ये की तुम्हाला डायरेक्शन इम्पॉर्टंट असणार, म्हणजे तुम्ही कसं जाताय हे इम्पॉर्टंट असणार. नंबर तर आहेच, म्हणजे तुमचं इथे पण 70 किलोमीटर होणार, इथे पण 70 किलोमीटर होणार, इकडे पण 70 किलोमीटर होणार, पण कुठल्या डायरेक्शननी जाताय, कसं जाताय हे पण इम्पॉर्टंट असणार. म्हणजे बघा काय, आता मी एक अशी लाईन काढली, समजतंय. बघा मी एक अशी लाईन काढली, ठीक आहे. तर माझी ही लाईन आहे, याला आपण नाव देतो मी O आणि इथे देतो P. तर माझा मी OP असा कन्सिडर केलाय, हा आहे 5 kg, जो मगाशी मी इथे घेतला. समजतंय. म्हणजे ही एक लाईन आहे, तिला मी चला आपण युनिट घेऊया 5 मीटर आहे. डिस्टन्स आहे तर चला आपण बोलूया 5 मीटर आहे. आता नीट समजून घ्या, ही डायरेक्शन बघा आणि मी आता कसं काढतोय बघा. हा पण OP आहे, याच्या इथे पण मी 5 मीटर लिहितो. पण तुम्ही नीट समजून घ्या, याची डायरेक्शन कुठे, थोडी वर चालली आणि याची डायरेक्शन कुठे, खाली चालली. म्हणजे काय की यांचं मॅग्निट्यूड तर आहे सेम, पण याची डायरेक्शन काय वेगळी. म्हणजे डायरेक्शन पण याच्यावरती डिपेंड राहणार आहे, तुमची डायरेक्शन कशी असणार आहे. समजतंय. जेव्हा वेक्टर क्वांटिटी जेव्हा आपण परत प्रॉपर चॅप्टर करणार तेव्हा मी तुम्हाला एक्झॅक्ट सांग, म्हणजे तुम्हाला नीट समजणार की काय आहे त्याचे टाइप्स. समजतंय. सध्या आपल्याला काय डेफिनेशन बघून घ्यायचं की काय करणार आहोत आपण. इथे मॅग्निट्यूड आणि ॲज वेल एज इथे डायरेक्शन असणार आहे. इथे डायरेक्शन इम्पॉर्टंट आहे. चल नेक्स्ट पॉइंट काय, स्कॅलर कॅन बी ऍडेड ऑर सबट्रॅक्टेड बाय द रूल ऑफ अल्जेब्रा. म्हणजे काय की आता समजा मी तुम्हाला सांगितलं की माझ्या, म्हणजे बघा आता इथलं एक्झाम्पल समजून घेऊ की इथे काय बोलतो आपण, स्कॅलर कॅन बी ऍड, म्हणजे स्कॅलर क्वांटिटी ज्या आहेत त्या कशा ऍड आणि सबट्रॅक्ट होऊ शकतात नॉर्मली. म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलं की इथे काय, आता बघा 5 - 3, तर याचा आन्सर काय येणार आहे 2. 8 - 2, तर याचा आन्सर काय येणार आहे 6. बरोबर. हा साधा आहे. चला आपण एक ऍडिशनचं घेऊया. 8 + 3, तर याचा आन्सर काय येणार 11. हे झालं आपलं नॉर्मल कॅल्क्युलेशन, बरोबर. पण आता तुम्हाला इकडे समजते, इकडे आपण डायरेक्टली असं का नाही करू शकत, समजून घ्या. बघा आता मी तुम्हाला जस्ट एक करून दाखवतो. इथे काय आहे, इकडे एक वर्ड येणार आहे आपल्याला, समजते. रूल ऑफ सिंपल अल्जेब्रा म्हणजे समजलं की नॉर्मल जे आतापर्यंत आपण करत आलोय ते म्हणजे नॉर्मल आपला अल्जेब्रा, तो रूल ऍडिशन सबट्रॅक्शनचा. आता इकडे बघा काय, वेक्टर्स कॅन बी ऍडेड और सबट्रॅक्टेड. ऍडेड म्हणजे काय, ऍडिशन करणे, आणि सबट्रॅक्टेड म्हणजे काय, वजाबाकी. समजतंय. इकडे कसं होणार आहे, रूल ऑफ सिंपल अल्जेब्रा. आणि इकडे काय लिहिले बघा, वेक्टर्स कॅन बी ऍडेड और सबट्रॅक्टेड बाय लॉ ऑफ वेक्टर ऍडिशन. आता लॉ ऑफ वेक्टर ऍडिशन म्हणजे बघा नीट समजून घ्या. आता हे एक्झाम्पल देतो मी तुम्हाला. समजा एक वेक्टर माझा असा आहे, याचा आन्सर हे आहे 5 मीटर, ठीक आहे. आणि एक आहे माझा असा, जो आहे माझा 2 मीटर. कळते. आता तुम्ही इथे काय बघणार, आता जर तुम्ही जर असंच केलं की हा 5 आणि हा 2 आहे, तर तुम्हाला करता येणार का, तुम्ही बोलणार इथे काय आहे. तर इकडे आपल्याला काय घ्यावं लागणार की डायरेक्शन इम्पॉर्टंट आहे. म्हणजे बघा याची डायरेक्शन कुठे चालली आहे, पुढे चालली आहे, आणि याची डायरेक्शन कुठे चालली आहे, मागे चालली आहे.
म्हणजे आपण इथे काय बोलणार +5 -2 म्हणजे काय असणार 3. म्हणजे इकडे मी डायरेक्शन लिहिली का नाही, आपल्याला फरकच नाही पडत का, कारण इथे फक्त मॅग्निट्यूडच आहे. पण इकडे काय बोलतोय आपण मॅग्निट्यूड ॲज वेल ॲज डायरेक्शन. समजतंय? म्हणजे काय झालं, आता मला कसं समजलं सबट्रॅक्ट करायचंय, मला ह्याच्यामुळे समजलं की हा पुढच्या डायरेक्शनला पॉझिटिव्ह ऍक्सिसला चाललाय, हा आहे तो निगेटिव्ह पार्ट मध्ये चाललाय. समजतंय नक्की? म्हणून इकडे हे असं आलेलं आहे. हे 5+ आलं पुढच्या डायरेक्शनला, हे त्याच्या अपोजिट आहे. बघा हा इकडे चाललाय तर हा इकडे चाललाय, म्हणून यांचं इथे सबट्रॅक्शन झालं. आता असं असतं समजा हे 5 लिहिलं आणि दुसरं असं लिहिलं, ठीक आहे, इकडे 2 लिहिला, तर इकडे तुम्हाला काय समजणार, अरे दोन्ही सेम साईडला चाललेत आणि पॉझिटिव्ह साईडला चाललेत. म्हणजे काय ना 5 + 2 म्हणजे याचा आन्सर काय आला असं तुमचं 7. कळतंय? याला आपण जस्ट वेक्टर ऍडिशन आणि याला काय बोलतो आपण लॉ ऑफ वेक्टर ऍडिशन. समजतंय नक्की? आता लास्ट एक्झाम्पल्स आहेत. एक्झाम्पल्स वरती आपण जास्त डिटेलमध्ये बघणार नाही, जस्ट तुम्हाला लक्षात ठेवायचे. जेव्हा आपलं प्रॉपर लेक्चर असणार तेव्हा मी तुम्हाला एक्झाम्पल पण सांगणार की कसं आहे, काय आहे, कशामुळे असं. लेंथ, टाइम, डिस्टन्स, मास आणि स्पीड हे काय आहे आपले स्कॅलरचे एक्झाम्पल्स आहेत. लेंथ म्हणजे काय, सिंगल लेंथ 2 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर, 3 सेंटीमीटर, 2 किलोमीटर असं, म्हणजे ते झाली लेंथ. ठीक आहे. टाइम म्हणजे आता बघा, टाइम तुमच्या घड्याळात पण 2च वाजणार, तेव्हा माझ्या घड्याळात पण 2, तुमच्याकडचे 2 आणि माझ्याकडचे 2 वेगळे असणार आहेत का? नाही, सेमच असणार. डिस्टन्स, मास आणि स्पीड. समजतंय? चुकून पण इथे वेट बोलू नका, वेट नाही, मास. कळतंय? मास वेगळा आहे, वेट वेगळा आहे. कळतंय? चला आता याचे एक्झाम्पल्स बघूया. फोर्स, वेलॉसिटी आणि डिस्प्लेसमेंट. आता 2 वर्ड जरा नीट लक्षात घ्या, मी जरा हायलाइट करून ठेवतो, ते आपल्याला नंतर डिस्कस करायचे. एक डिस्टन्स इकडे आणि इकडे डिस्प्लेसमेंट, इकडचा स्पीड आणि इकडची वेलॉसिटी. म्हणजे बघा डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट याच्या दोघांमध्ये काय फरक आहे. डिस्टन्स हे तुम्ही बेसिकली काय बोलू शकतो आपण, डिस्टन्स हे स्कॅलर क्वांटिटी आहे. का? कारण डिस्टन्सला कुठल्याही डायरेक्शनची गरज नसते. डिस्टन्स म्हणजे काय, प्युअर मॅग्नेटिक. कळतंय? आणि डिस्प्लेसमेंटचा अर्थ काय असतो, तिथे तुमचं नंबर तर येणारच, पण तुमची ह्या डायरेक्शन्स आहेत त्या पण येणार. कळालंय नक्की? नेक्स्ट लेक्चरला मी तुम्हाला सांगणार आहे, त्याचे आपल्याला जास्त करून ह्याच 2 गोष्टी डिस्कस करायच्या नेक्स्ट लेक्चरला. समजतंय? म्हणजे स्पीड बघा, डिस्टन्सच्या रिलेटेड स्पीड असतो, डिस्प्लेसमेंटच्या रिलेटेड वेलॉसिटी असते. स्पीड म्हणजे पण सेम आणि वेलॉसिटी पण म्हणजे सेमच, फक्त काय आहे, ही स्कॅलर क्वांटिटी आणि ही वेक्टर क्वांटिटी. समजलंय? चला मग आपण परत तुमचे एक्झाम्पल तर तुमच्या लक्षात राहतीलच. आपण फक्त बघूया पहिलं काय पॉईंट केलेला, फिजिकल क्वांटिटी दॅट हॅज, त्याच्याकडे काय असते स्कॅलर क्वांटिटीमध्ये, फिजिकल क्वांटिटी दॅट हॅज ओनली मॅग्नेट्यूड. ओनली मॅग्नेट्यूड. मॅग्नेट्यूडचा अर्थ काय, नंबर, एक नंबर. त्याचं मी तुम्हाला एक्झाम्पल दिलेलं, 5 kg लिहून दाखवलेलं. मग तिकडे तुम्हाला काय सांगितलं, 5 आहे, तो काय आहे मॅग्नेट्यूड, आणि kg काय आहे त्याचं युनिट, म्हणजे तिकडे काय आहे ओनली मॅग्नेट्यूड. आणि इकडे काय असणार आहे, मॅग्नेट्यूड ॲज वेल ॲज डायरेक्शन. कळतंय? बाकी एकच वर्ड बदलायचं आहे फक्त, बाकी पुढची स्टार्टिंग आणि एंडिंग सेम आहे. समजतंय? इकडे काय बोलणार, स्कॅलर कसे आपण ऍड करू शकतो, बाय लॉ ऑफ सिंपल अल्जेब्रा रूल. समजते? रूल ऑफ सिंपल अल्जेब्रा. आणि इकडे कसं करणार आहे, वेक्टर्स कसे ऍड करू शकतो, ऍड ऑर सबट्रॅक्ट करू शकतो बाय लॉ ऑफ वेक्टर ऍडिशन. हा वर्ड तुम्ही नवीन बघणार, कारण हा तुम्हाला आपल्याला शिकायचा. आणि लास्ट आहेत आपले एक्झाम्पल्स. एक्झाम्पल्स 2 लक्षात ठेवले तरी चालतील. लेंथ, टाइम, फोर्स, वेलॉसिटी, डिस्प्लेसमेंट. बघ याच्यावरती आपण नेक्स्ट लेक्चर आपलं पूर्ण ह्या एक्झाम्पल वरती स्टडी करायचं की ही का स्कॅलर क्वांटिटी आहे, ही का वेक्टर क्वांटिटी आहे, दोघांमध्ये फरक आहे. समजलंय? नक्की समजलंय? बघा पहिलं लेक्चर आहे, एकदा तुम्हाला असं वाटेल की नाही समजणार किंवा थोडं लेट समजेल, एकदा नाही समजलं दुसऱ्यांदा बघा. हा खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे, याच्यावरती आपला पूर्ण चॅप्टर डिपेंड आहे. कळतंय? थँक्यू.